नमस्कार, मी पूजा. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण सेरेब्रल पाल्सी या विषयावर मार्गदर्शन जाणून घेणार आहोत आणि याच विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत वैद्य सूर्यकिरण वाघण्णा. सगळ्यात आधी मी तुम्हाला त्या वैद्यांची थोडक्यात ओळख करून देते. सूर्यकिरण वाघण्णा यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास 1976 ला वैद्य म.बा. वाघण्णा यांनी छोट्याशा दवाखान्यापासून त्यांनी सुरुवात केली आणि आता या छोट्याशा दवाखान्याचं प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रूपांतर सुद्धा झालेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर सूर्यकिरण वाघण्णा ज्या डॉक्टरांचे आज आपण मार्गदर्शन जाणून घेणार आहोत त्यांच्याविषयी मी बोलतेय. डॉक्टर सूर्यकिरण वाघण्णा हे होमिओपॅथीचे MD असून पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन सायकोलॉजी गायडन्स अँड कन्सल्टिंग सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या सेवा केंद्रामध्ये सेरेब्रल पाल्सी, मंदबुद्धी, ऑटिझम, हायपर ऍक्टिव्हिटी डिसऑर्डर, मिरगी, लकवा, पार्किन्सन्स, न्यूरोपॅथी यासारख्या मेंदूविकार आजारांवर आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आणि विशिष्ट पद्धतीची जी आहार पद्धती असते त्याने उपचार सुद्धा केले जातात. जळगाव, पुणे आणि ठाणे येथे डॉक्टरांच्या शाखा सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक शाखांमध्ये डॉक्टरांचे तज्ज्ञ सुद्धा उपलब्ध असतात. वैद्य सूर्यकिरण वाघण्णा आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया आणि लगेचच आजच्या आपल्या चर्चेला त्यांच्याकडनं काय त्यांचं मार्गदर्शन आहे त्याला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. नमस्कार. तर सगळ्यात आधी मी जसा उल्लेख केला इंट्रोडक्शन मध्ये तुमच्या वडिलांचा आणि त्यांनी या सगळ्याची सुरुवात केली होती आणि आज तुम्ही ही सुरुवात कुठेतरी पुढे नेताय. बरोबर. तुमच्या वडिलांबद्दल सांगायचं झाल्यास ते तुमचे गुरुज म्हणता येईल. त्यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास तुम्ही काय सांगाल? माझे वडील वैद्य मल्लिकार्जुन बाबाराव वाघण्णा, आम्ही त्यांना अण्णा म्हणतो. नुकतंच 2 एप्रिल 2018 रोजी त्यांचं निधन झालं वयाच्या 87व्या वर्षी. आणि ते मूळचे इंजिनियर, जिल्हा परिषदला इंजिनियर म्हणून ते जॉईन झाले. आणि त्यानंतर त्यांचा स्वभाव अतिशय कडक, प्रामाणिक आणि मेहनती होता. आणि स्वभाव कडक असल्यामुळे त्यांनी स्वतः कधी भ्रष्टाचार केला नाही आणि दुसऱ्यांनाही कधी भ्रष्टाचार करू दिला नाही. आणि त्यांचा स्वभाव मेहनती असल्यामुळं सकाळी 6ला उठल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सतत अविरत काम करत राहायचे. 4 लोकांचं काम ते स्वतः एकटे करायचे. कामामध्ये अतिशय परफेक्शन असायचं. पण त्यांच्या कामाचं कधीही कौतुक झालं नाही. त्याही गोष्टीचं कधी त्यांनी वाईट वाटून घेतलं नाही. पण त्यांच्या बरोबरीचे लोक ज्यावेळेस प्रमोट होऊन गेले, त्यांचे ज्युनियर्स प्रमोट होऊन गेले, त्यावेळेस त्यांना एक निराशा आली. दासोपंताची समाधी आहे तिथं. त्यांनी 48 दिवस गुरुचरित्राचं पारायण केलं तिथं आणि 92,000 शनीचा जप केला आणि एक दृढ निश्चय केला की जे जगात होत नाही ते करून दाखवायचं. त्यांना पूर्वीपासून मेडिकल विषयाची आवड होतीच आणि त्यांनी पुस्तकं मागवली, मेडिकलचे अभ्यास सुरू केला. 2 वर्ष सतत स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून लोकांना मोफत उपचार केले. आणि त्या 2 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्या हातून अनेक केसेस दुरुस्त झाले आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. आणि मग त्यांनी परीक्षा दिल्या, पदवी प्राप्त केली आणि ह्या व्यवसायाला सुरुवात केला. नोकरी होतीच. 1978 मध्ये त्यांना प्रमोशन मिळालं आणि मग आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यात, नंतर शिरपूरला आणि नंतर जळगावला आलो. आणि मग 1982 मध्ये त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आणि पूर्णपणे ह्या व्यवसायाला वाहून घेतला. त्या काळामध्ये फक्त महाराष्ट्रातूनच नाही, पूर्ण उत्तर भारतातून त्यांच्याकडे पेशंट्स यायचे. ते पोलिओ आणि लकवा तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. आणि 1992ला मग मी त्यांना जॉईन झालो. असा हा आमच्या अण्णांचा प्रवास होता. नक्कीच. मात्र आजचा आपला खरं तर विषय आहे की सेरेब्रल पाल्सी. बरोबर. तर मला वाटतं प्रेक्षकांना सगळ्यात आधी समजावून सांगणं हे गरजेचं आहे की सेरेब्रल पाल्सी म्हणजे नेमकं काय आणि त्याचे दुष्परिणाम काय होतात याबद्दल आपण जाणून घेऊया. मात्र सगळ्यात आधी हा आजार नेमकं काय आहे याबद्दल सविस्तर काय? अगदी फार महत्वाचा प्रश्न. सेरेब्रल पाल्सी साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर सेरेब्रल म्हणजे मेंदू आणि पाल्सी म्हणजे पॅरालिसिस. साध्या भाषेत मेंदूचा पॅरालिसिस. हा आजार मूल मातेच्या पोटात असल्यापासून वयाच्या 3 वर्षापर्यंत केव्हाही होऊ शकतो. आपल्या मेंदूमध्ये कारक नियंत्रण केंद्र असतात ज्याला मोटर कंट्रोल सेंटर असं म्हटलं जातं. त्या मोटर कंट्रोल सेंटरला जर काही इजा झाली तर आपल्या संवेदनांवर, त्या मुलाच्या हालचालींवर, त्याच्या स्मरणशक्तीवर
आणि त्याच्या संप्रेषणवर, कम्युनिकेशनवर परिणाम होतात आणि यालाच आपण सेरेब्रल पाल्सी झाला असं म्हणतो. नक्की. जसं तुम्ही सांगितलं की सेरेब्रल पाल्सी म्हणजे नेमकं काय आणि त्याची सुरुवात जी आहे ती मातेच्या गर्भात जेव्हा मूल वाढत असतं तेव्हापासूनच या आजाराची कुठेतरी सुरुवात झालेली आपल्याला दिसून येत असते. मात्र याची नेमकी कारणं काय असतात? ही कारणं जर का स्पष्ट झाली तर हा आजार समजावून घेणं आपल्याला खूप जास्त सोपं जातं. अगदी बरोबर. कारणं जर पाहिले तर मेंदूला जर कुठल्याही द्वारे ऑक्सिजन पुरवठा कमी पडला तर त्यामुळे सेरेब्रल पाल्सी होते. आता हा ऑक्सिजन पुरवठा कसा कमी पडतो? तर पहिलं कारण आहे की ज्यावेळेस प्रसूती होत असताना जर बाळानं मातेच्या पोटातच शी केली तर ती शी नाकातोंडात जाऊन ते बाळ गुदमरतं आणि त्यामुळे सेरेब्रल पाल्सी होते. किंवा डिलिव्हरीच्या वेळेस, प्रसूतीच्या वेळेस नाळ गळ्यात अडकते, त्या नाळीचा फास बसतो आणि त्यामुळे ते बाळ गुदमरतं आणि त्यामुळे सेरेब्रल पाल्सी होऊ शकते. किंवा तिसरं महत्वाचं कारण आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ जर उशिरा रडलं तर त्याच्यामुळे ऑक्सिजन पुरवठा मेंदूला कमी पडतो आणि त्यामुळे सेरेब्रल पाल्सी होते. हे सगळ्यात महत्वाचे कारण आहेत. त्यानंतर बरेच वेळा जुळे असतात मातेला, ते जुळे आणि प्री मॅच्युअर जर डिलिव्हरी झाली, 7व्या महिन्यात जर ती डिलिव्हरी झाली तर त्या 2 जुळ्यांपैकी एका बाळाला सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. किंवा 7व्या महिन्यात डिलिव्हरी झाली, एकच बाळ असलं तरी, तर त्या बाळाला सुद्धा सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. डिलिव्हरी झाल्यानंतर बरेच वेळा कावीळ होते 3ऱ्या दिवशी आणि ती कावीळ जर खूप प्रमाणात वाढली तर त्या कावीळीच्या विषाक्त द्रव्यामुळे, टॉक्झिन्समुळे मेंदूला हानी पोचते आणि सेरेब्रल पाल्सी होते. पुढचं कारण जे आहे ते बाळ जर अंडरवेट असेल, म्हणजे खूप वजन कमी असेल, तर अशा बाळांमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फॅटी ऍसिड्स हे फार कमी प्रमाणात असतात. त्यामुळे सुद्धा सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. गरोदरपणी जर मातेला संसर्गजन्य काही आजार झाला तर ते पण एक कारण असू शकतं सेरेब्रल पाल्सीचं. जर माता मंदबुद्धी असेल किंवा मातेला गरोदरपणी फिट्स येत असतील तर त्याचे परिणाम गर्भावर होतात आणि सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. मातेला हायपोथायरॉइडिझम सुद्धा जर असेल तर त्यामुळे सुद्धा सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते बाळाला. बरेच वेळा आजकाल मुलींमध्ये धूम्रपान आणि मद्यपानाची सवय आहे. जर गरोदरपणी ही सवय कंटिन्यू राहिली तर त्याचे दुष्परिणाम बाळावर दिसून येतात आणि त्याच्यामुळे सुद्धा सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. बाळ जन्मल्यानंतर जर त्या बाळाला आकडी आली, फिट्स आले, तर त्या फिट्समुळे सुद्धा मेंदूवर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता असते. प्रकार आणि लक्षणं याबद्दल काय सांगू शकतात? सेरेब्रल पाल्सीचे तसं पाहिलं तर 2 मुख्य प्रकार आहेत. एक सेरेब्रल पाल्सी विथ डिस्टोनिया आणि दुसरा जो प्रकार आहे तो स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी. मी पहिल्या प्रकाराबद्दल सांगतो. या प्रकारामध्ये सेरेब्रल पाल्सी विथ डिस्टोनिया. डिस्टोनिया म्हणजे टोन कमी असणं, त्या बाळाच्या मसल्स मध्ये टोन नसतो, म्हणजे ताकद नसते त्या बाळाच्या ह्याच्यात. त्यामुळे काय होतं, बाळाची जी वाढ आहे ती व्यवस्थितरित्या होऊ शकत नाही, म्हणजे मान व्यवस्थित धरू शकत नाही. बसला तरी स्नायूंमध्ये ताकद नसल्यामुळं तो स्थिर बसू शकत नाही, कुठेतरी त्याचा बॅलन्स जात असतो. उभं राहिला तरी त्याचा बॅलन्स जात असतो, चालताना सुद्धा त्याचा बॅलन्स जात असतो. यालाच आपण सेरेब्रल पाल्सी विथ डिस्टोनिया म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी. स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी सुद्धा 5 उपप्रकार आहेत. पहिला जो प्रकार आहे सगळ्यात कॉमन, साधारण 70 ते 80% पेशंट्स ह्या प्रकारातले दिसतात, सेरेब्रल पाल्सी विथ डिप्लेजिया. त्या प्रकारामध्ये कमरेखालचा भाग हा आखडलेला असतो, म्हणजे त्याच्या पायाला आडी असते आखडल्यामुळे, तो पंजांवर उभा राहतो, टाचा त्याच्यात टेकत नाही. बसला तरी तो डब्ल्यू सिटिंग मध्ये बसतो, म्हणजे वज्रासन मध्ये बसतो आणि तो पुढे वाकून बसतो. यालाच आपण सेरेब्रल पाल्सी विथ डिप्लेजिया झाला असं म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे तो सेरेब्रल पाल्सी विथ हेमिप्लेजिया. हेमी म्हणजे अर्धा, डावा किंवा उजवा भाग, ह्या भागाला पॅरालिसिस झालेला असतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे लहान मुलांचा पॅरालिसिसच असतो हा. त्याच्यामध्ये डाव्या किंवा उजव्या भागावर त्याचा परिणाम झालेला असतो. तिसरा जो प्रकार आहे सेरेब्रल पाल्सी विथ क्वाड्रिप्लेजिया.
हा अतिशय गंभीर प्रकारचा सेरेब्रल पाल्सी आहे. याच्यामध्ये दोन्ही हात आणि दोन्ही पाय हे पूर्णपणे आखडलेले असतात. त्या मुलाला पालथं सुद्धा होता येत नाही, उठून बसायचं तर लांबच राहिलं. आयुष्यभर तो एकाच याच्यावर असतो. त्याच्या पुढचा चौथा जो प्रकार आहे सेरेब्रल पाल्सी विथ ट्रायप्लेजिया. ट्राय म्हणजे 3, जे त्याच्या कमरेखालचे दोन्ही पाय आखडलेले असतात आणि दोन्ही हातापैकी एक हात कुठला तरी त्याचा आखडलेला असतो. तो झाला सेरेब्रल पाल्सी विथ ट्रायप्लेजिया. आणि शेवटचा जो प्रकार आहे तो सेरेब्रल पाल्सी विथ मोनोप्लेजिया. त्याच्यामध्ये दोन्ही हातापैकी एक हात किंवा दोन्ही पायापैकी एक पाय कुठला तरी आखडलेला असतो. आणि हा जो प्रकार आहे हा दुरुस्तीला अतिशय सोपा असतो. असे हे सेरेब्रल पाल्सीचे प्रकार आहेत. ही लक्षणं कोणती आहेत आणि ती कशा पद्धतीची असतात त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घ्यायचंय. मात्र एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे. लगेचच भेटतो. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचा मंत्र. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही वेगवेगळे प्रकार सांगितले या आजाराचे. मात्र जसं मी म्हटलं ब्रेकवर जाण्यापूर्वी की कोणत्याही आजाराची लक्षणं जर का आपल्याला वेळीच लक्षात आली तर त्या आजारांवर उपचार करणं खूप सोपं जातं. अगदी बरोबर. काय सांगाल या आजाराची लक्षणं नेमकी कोणती असतात? सगळ्यात पहिलं जे लक्षण आहे की ह्या मुलांमध्ये डोळे तिरळे असतात, ते आतल्या बाजूनं स्क्विंट झालेले असतात. त्याच्यानंतर ह्या मुलांची लाळ सतत गळत असते आणि लाळ सतत गळत असल्यामुळे बरेच वेळा ती लाळ श्वासनलिकेत जाते आणि ह्या मुलांच्या छातीमध्ये घरघर असते. गिळताना खूप त्रास होतो. त्यामुळे काय होतं, अन्न पाणी हे श्वासनलिकेत जातं, त्यामुळे नेहमी कफ असतो, छातीत घरघर असते. बोलायलाही सुद्धा त्यांना व्यवस्थित जमत नाही आणि पचन व्यवस्थित होत नसल्यामुळं त्या मुलांची संडास साफ होत नाही. 4-4, 8-8 दिवस ही मुलं संडास करत नाहीत आणि जरी झाली तरी ती गोट्यांसारखी कडक असते. बरीच वेळा एनिमा देऊन संडास काढावी लागते. तर हे झाले हे त्यांचे कॉमन लक्षणं. त्याच्या या कॉमन लक्षणामध्ये अजून एक लक्षण आहे, जे त्यांचे जे हाडं आहेत ते व्यवस्थितरित्या वाढत नाहीत, कारण स्नायू सगळे आखडले गेल्यामुळं त्यांच्या हाडांची वाढ व्यवस्थित होत नाही. हे सगळे कॉमन लक्षणं झाले. आता प्रकार वाईज मी लक्षणं सांगतो. पहिला जो प्रकार आपण पाहिला होता सेरेब्रल पाल्सी विथ डिस्टोनिया, याच्यामध्ये ह्या मुलांच्या स्नायूंमध्ये कुठलीच ताकद नसते, टोन नसतो. त्यामुळे हे चालताना बॅलन्स सांभाळता येत नाही, बसलं तरी बॅलन्स सांभाळता येत नाही, कुठलीही वस्तू व्यवस्थितरित्या पकडता येत नाही. त्याचा एक थोडक्यात मी अनुभव सांगतो. आपण त्याच्यासोबत एक व्हिडिओ पण बघू त्या पेशंटचा. माझ्याकडे मालेगावची एक केस आली होती. अजय देवरे नावाचा पेशंट होता तो. त्याचे आई वडील त्याला घेऊन आले होते. अतिशय गरीब कुटुंबातले, म्हणजे ट्रीटमेंटचा खर्च करण्याची सुद्धा त्यांची ऐपत नव्हती. आणि ज्यावेळेस ते माझ्याकडे आले त्यावेळेस त्या वयाच्या 4थ्या वर्षी त्या मुलाला घेऊन आले होते. साधारण फेब्रुवारी 2016 मध्ये ते माझ्याकडे घेऊन आले. मी ज्यावेळेस मुलाला बघितलं त्यावेळेस त्या मुलाला फक्त तो बसू शकत होता. त्याला उठून उभं राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, स्वतःची कामं स्वतः काहीच करू शकत नव्हता, बोलणं व्यवस्थित येत नव्हतं. मी त्यांना सांगितलं की ह्याला आपण निश्चित स्वावलंबी बनवू शकतो, पण औषध घेण्याची मेहनत आणि फिजिओथेरपी करण्याची मेहनत, या दोन्ही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि साधारण 4-5 वर्ष तरी रेग्युलर औषध घ्यायची तयारी असेल तर हा निश्चित स्वावलंबी होऊ शकतो. आज 2.5 वर्ष झाले. हा जो व्हिडिओ हा 6 महिन्यापूर्वीचा आहे. तो मुलगा आज मोकळेपणाने चालतोय, त्याला स्वतःहून चालता येतंय, तो स्वतःची कामं सगळे स्वतः करतोय, बोलणं त्याचं यायला लागलेलं. बोलणं अजून स्पष्ट नाही पण तो बोलू शकतोय आता सगळं. शाळेत जायला लागलेलं आहे सगळ्यात महत्वाचं. त्याच्या आई वडिलांना इतका आनंद झालाय की ते म्हणतात की तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तुम्ही औषधं त्याची बंद करणार नाही, एवढा आनंद झालेला आहे. पुढचा जो प्रकार आहे स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी, त्याच्यातला पहिला उपप्रकार जो आहे स्पास्टिक सेरेब्रल पाल्सी विथ डिप्लेजिया. या प्रकारामध्ये जसं मी सांगितलं की कमरेखालचा भाग हा पूर्णपणे आखडलेला असतो, पंजांवर उभं राहतो, टाचा टेकत नाही
आणि बसला तरी पुढे वाकून बसतो. त्याचा एक अनुभव सांगतो मी. माझ्याकडे सप्टेंबर 2011 मध्ये म्हणजे आता 6-7 वर्षापूर्वी नाशिकची एक केस आली होती, प्राची पवार म्हणून, आणि तिला हा सेरेब्रल पाल्सी विथ डिप्लेजिया झालेला होता. म्हणजे ती फक्त उठून बसू शकत होती, उभं राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलणं स्पष्ट नव्हतं, स्वतःची कामं काही स्वतः करू शकत नव्हती. आणि ज्यावेळेस ती माझ्याकडे आली त्यावेळेस मी त्यांना हेच सांगितलं होतं की फिजिओथेरपीची मेहनत तुम्हाला घ्यावं लागेल, औषध चिकाटीनं घ्यावं लागेल. आणि तिच्या आईवडिलांनी एक दिवसही न चुकता औषधं दिले. 5 वर्ष औषध दिलं. मागच्याच वर्षी त्यांनी औषध बंद केलं. 5 वर्ष औषधं दिले. दुसरा व्हिडिओ आपण जो पाहतोय तो, आणि फिजिओथेरपी सुद्धा एकही दिवस चुकवली नाही. आज त्या मुलीची कंडिशन तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये, तर ती स्वतंत्रपणे मोकळेपणानं चालते. चालण्यामध्ये थोडासा दोष राहिलेला आहे, पण ती मोकळेपणानं चालते आहे. तिच्या पायाची सगळी आडी सुटलेली आहे. बोलणं अगदी स्पष्ट झालेलं आहे. स्वतःची कामं सगळे स्वतः करते, शाळेत जाते, सगळं हे झालेलं आहे. पुन्हा एकदा एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे, लगेचच भेटतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचा मंत्र. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही लातूरची एक केस सांगत होता, ती कशा पद्धतीने तुम्ही तिच्यावर उपचार केले आणि कशा पद्धतीने मग ती या सगळ्यातनं बाहेर आली? बरोबर. लातूरची एक केस आली होती सेरेब्रल पाल्सी विथ हेमिप्लेजियाची. आता ह्याच केसेसमध्ये काय असते की उजव्या किंवा डाव्या भागाचा पॅरालिसिस झालेला असतो. त्या मुलांना व्यवस्थित चालता येत नाही. चालताना ज्या भागावर असर झालेला आहे त्या भागाची टाच टेकत नाही. हातामध्ये ताकद नसते, हात पूर्ण खाली सोडून चालू शकत नाही, हात वर धरून चालतात. असे हे त्यांचे दोष असते. त्या मुलामध्ये सुद्धा हे सगळे दोष होते. आणि सतत 2 वर्ष त्यांनी औषध घेतलं. आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल की नवीन बघणाऱ्याला जाणवत सुद्धा नाही की त्याच्यामध्ये काही दोष आहे. 2 वर्ष त्यांनी सतत औषधं घेतलं आणि त्यांना खूप समाधान आहे की तो आता व्यवस्थित चालतोय, त्याच्यामध्ये काहीही दोष नाही. हातामध्ये सुद्धा ताकद आलेली आहे, हात चालताना सुद्धा हात खाली सोडून चालतोय तो. तर ही झाली तिसरी केस. तिसरा जो प्रकार आहे सेरेब्रल पाल्सी विथ क्वाड्रिप्लेजिया, ह्या केसेस अतिशय कठीण असतात दुरुस्तीला. जसं मी सांगितलं की ह्या मुलांना पालथं सुद्धा पडता येत नाही, बोलणं नसतं, स्वतःची कामं स्वतः काहीच करू शकते, जेवता येत नाही. ह्या मुलांच्या छातीमध्ये नेहमी कफ अडकत असतो. तर ह्या केसेस दुरुस्तीला फार कठीण असतात, कारण हा गंभीर प्रकारचा आजार आहे. 5-5 वर्ष औषध घेऊन सुद्धा याच्यामध्ये 10 ते 15% मॅक्झिमम सुधारणा होऊ शकते. त्याच्या पुढचा जो प्रकार आहे सेरेब्रल पाल्सी विथ ट्रायप्लेजिया, हा सुद्धा एक गंभीर स्वरूपाचा सेरेब्रल पाल्सी आहे. त्याच्यामध्ये साधारण औषध सुरू केल्यानंतर 15 ते 20% जास्तीत जास्त सुधारणा होऊ शकते. त्याच्यामध्ये कमरेखालचा भाग तर पूर्ण आखडलेलाच असतो, पण हात दोन्ही हातापैकी एक हात आखडलेला असतो. त्यामुळे त्याला सगळे कामं स्वतःचे स्वतः काही करताच येत नाही, जास्त सुद्धा येत नाही. आणि 5वा जो प्रकार आहे सेरेब्रल पाल्सी विथ मोनोप्लेजिया, हा सगळ्यात दुरुस्तीला सोपा प्रकार आहे. त्याच्यामध्ये एक हात किंवा एक पाय कुठला तरी आखडलेला असतो. व्यायाम आणि औषधं साधारण 2-3 वर्षाच्या औषधामध्ये हा पूर्ण व्यवस्थित होऊ शकतो. जवळपास 80 ते 90% दुरुस्त होऊ शकतो हा आजार. अशी हे लक्षणं आहेत या आजाराची. वाघांना वैद्यकीय सेवा केंद्र जे आहे या आजारांवर नेमक्या कशा पद्धतीने उपचार पद्धती तुम्ही देत असता, काय सांगा? ज्यावेळेस आमच्याकडे पेशंट येतो तर सर्वात आधी मी हे सांगतो की आमचं जळगाव, पुणे आणि ठाणे 3 ठिकाणी शाखा आहेत आणि आता लवकरच औरंगाबाद इथे सुरू होते 4थी शाखा. आणि आमच्या सगळ्या शाखांमध्ये आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकचे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत आणि हे अनेक वर्षापासून मेंदू विकारावरच काम करतात. आमच्याकडे फक्त सेरेब्रल पाल्सीच नाही तर डाऊन सिंड्रोम, हायपर ऍक्टिव्ह डिसऑर्डर ज्याला ADHD म्हटलं जातं, ऑटिझम आहे, मंदबुद्धी आहे, मिरगी आहे, त्याच्यानंतर मोठ्यांचे पार्किन्सन आहे, डिमेन्शिया आहे, अल्झायमर आहे,
प्रोग्रेसिव्ह सुप्रान्युक्लिअर पाल्सी, ज्याला PSP म्हटलं जातं, असे आज सगळ्या प्रकारचे मेंदू विकाराचे पेशंट्सवर उपचार केले जातात. ज्यावेळेस आमच्याकडे पेशंट येतो त्यावेळेस आमचं पहिलं काम असतं त्याला काउन्सिलिंग करून त्यांना धीर देणं, आणि हे आम्ही त्याचा धीर देतो. आणि त्याच्यानंतर त्या पेशंटची व्यवस्थित होमिओपॅथिक पद्धतीनं केस टेकिंग केली जाते, आणि त्याचा पूर्ण इतिहास घेतल्यानंतर त्या पेशंट्सच्या एक टोटॅलिटी सारांश काढला जातो, आणि ते टोटॅलिटीचं एक रेपर्टरायझेशन म्हणून एक विषय आहे होमिओपॅथीमध्ये, त्या केसचं रेपर्टराईज केलं जातं. त्या रेपर्टरायझेशन मधून औषधाची एक लिस्ट येते. त्या लिस्टमधून पेशंटच्या कॉन्स्टिट्यूशनशी, त्याच्या डायथेसिसशी, त्याच्या मायग्रेनशी सुटेबल अशी एकच मेडिसिन काढली जाते, आणि ती औषधी त्याला दिल्यानंतर त्याचे खूप चांगले रिझल्ट येतात. त्यानंतर आयुर्वेदिक पद्धतीनं सुद्धा आमचे डॉक्टर्स चिकित्सा करतात, त्याची नाडी तपासणी करतात. नाडी तपासणीमध्ये त्याला कफ दोष आहे का, वात दोष आहे का, पित्त दोष आहे ते पाहून त्याला लागू पडणारे मेद्य रसायन, मेंदूसाठी लागणारे जे रसायन आहेत त्या पद्धतीने त्याचे उपचार केले जातात. त्याच्यानंतर फिजिओथेरपी ही सगळ्यात महत्वाची असते, आणि त्या फिजिओथेरपी आणि औषधोपचार आणि आहार या तिन्हीनं त्या पेशंट्समध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सुधारणा दिसून येते. आणि आम्ही सुरुवातीला सांगतो की ह्याला 4-5 वर्ष तरी रेग्युलर औषध घ्यावं लागेल, तर ह्याला निश्चितपणे आपण स्वावलंबी बनवू शकतो. नक्कीच. मला वाटतं तुमच्या या वाघण्णा वैद्यकीय सेवा केंद्रामध्ये मेंदूंच्या विकारांवर इतक्या यशस्वी पद्धतीने उपचार केले जातात, आणि ते कशा पद्धतीने केले जातात खरं तर याविषयीचं इतकं छान मार्गदर्शन तुम्ही आज आमच्या प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबूया. नमस्कार.